मालवणी माणसाचा सगळ्यात आवडतो विषय नाही गो इशय गाव गाता गजाली गाव गाता गजाली हो गाव नाही हा परब किचन गाता गजाली. सुरू होणे गजाली. नमस्कार, मी स्नेहा. परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी सरोज. मी अंजली. चला आता आमचं मालवणी सिद्धांत आणि या चेडू आणि या चेडू. हा आता होऊन जाऊ नये गजालिंका सुरुवात. हा आता बरेच दिवस आम्ही म्हणतो ना ती गावी गेलो नाही. यंदा गावी जाऊचा होता तर काय झालं, सगळा ठरला. तिकीटच नव्हती हा, फक्त बॅगो भरलं आणि तिकीट नाही. गावची मजा गजाली गप्पा गोष्टी गेल्या का सगळा गावात काय सांगू तुमका, गावात जाऊचा म्हणून मी काय भरलंय नव्हते घरात की त्या महिनोभर राहायचा. तर सगळा कसा ह्या होता ना, ह्या म्हणजे काही गाळलेल्या जागा भरा. टोके लागतात गावात, टोके लागतात तांदूळ, टोके लागतात आणि कडधान्य नंतर उकडणं हा चून होता म्हणून का. आणि आयत्या एक झाला, आई आजारी पडली आणि टिकटी काढलं नाही आणि गावले पण नाही. आता गावी जाणार कसा आणि झाली गोंधळ. म्हणजे ही हॉस्पिटलला गेल्यावर घरात तरी काय नको शिजू, सगळं आम्ही पुसलो. ती अगदी मारलो. ती मेन हसूची गोष्ट. कधी असा झाला नव्हता पण झाला. नंतर काय गेलो एक दिवस बोले बरे कंबर दुकान दे, पण जातले आणि पहिले गोणी आणतले डिमांड मधून 2 गव्हाचे आणि तांदळाचे घेऊन इले. पण घेऊन गेलेली लेकीक घेऊन गेले चढवाक आणि रिक्षात घातले आणि घेऊन इले. का सगळा रवांदे. पण गावी गेलो नाही ना, गेल्या वेळी गावी गेलो ना तेव्हा एवढं मोठं जोक झालेलो. आणि आम्ही अशीच जात नाही, हसत खेळत रमत गमत. ट्रेनचा प्रवास असलो ना, भले तो रात्रीचं करतो पण जी मजा असताना सकाळी उठल्यावर मजा चालू करतो. सकाळी उठल्यावर माझी आणि ह्याची मजा तर ट्रेन मध्ये चालू आणि होते. घरात पाऊल ठेवूपर्यंत आमची ती हसन पोट. आता जोक तरी सांगा. जोक काय तुला सांग, हे दोघांच गेलं नाही हा, म्हणून मी विचारतोय काय तो जोक. नाही या आधी गेलेला हा. त्या गावाकच होता. एका नंतर जाऊन सांगितलं पण एका काही एवढं कळलं नाही. नंतर होय डोक्यावरसून गेलो. आता होय सांगितलं ना तेव्हा ह्या पण हसाक लागला. असं joke. आम्ही रिक्षात बसलो, पोचलो कणकवली, उतरलो ट्रेन मधून कणकवली पोचलो. रिक्षा शोधतो, भावाची पॅन्टच फाटली. काय जास्त खाल्लेलं नाही काय रात्री. खाल्ल्याने नाही जास्त. नवीन पॅन्ट शिवलेली नाही, शिलाई मारलेली नाही. माणसान कसा नवीन गोष्टी घालू, चप्पल असा दे, कपडे असा दे, खय जावतात आधी चेक करून घेऊन घातल्याने गावी निघाले. गावी टेलरच बंगले आणि रिक्षात बसलो तेव्हाच पॅन्ट फाटली. आणि एका सांगतात अंजलीक सांगतात अंजली माझी पॅन्ट फाटली. मी बाजू मी म्हणते पॅन्ट बॅग होती यांच्या मांडीवर, बॅग फाटली. मी म्हणते उलटी घेऊन कपडे पडायचे ना, उलटी घेऊन. तर मी आणि विचारते पॅन्ट कशी उलटी घेतले, तर ती मला म्हणता अगो तू पॅन्ट बोलतो मी बॅग बोलतोय. तो जोक आम्ही घरात जायपर्यंत डोळ्यात आता पण पाणी गेला. एवढं हसा असे आम्ही मालवणी येडा. एक माणूस डॉक्टर कडे जातो आणि डॉक्टरला बोलतो की मला टॉयलेट नाही होत आहे अलीकडे. मग डॉक्टर सांगतो की जा जा पलीकडे. आहे काय जोक केलं माहितीये काय, ती तुझी आजी बोलते मला. होय आहे पण जोक केलं, त्या जोकला जॉईन. बाबू तू काय कसं आहे तो. एक दिवशी एक आंटी जाते दूधवाल्याकडे आणि त्याला बोलते कि भैया जी आपने जो दूध दिया, कल जो दूध दिया वो बहुत वो नासा वो नासा. हो ना हाँ वो नासा. तर मग तो दूधवाला बोलला कि आपने भांडी नहीं खाता. यो जोक आहे ना त्याला तयार कसो केल्यान. मराठी बाईक ना जास्त हिंदी जमना नाही, जसं आमच्या आहे भैया असन ते कोणी असन ते मालवणी बोलत होते तसा झाला था. तेव्हा तो म्हणता ओ भाई भाई साहब आपने दूध दिया वो नासा. नासा यो शब्द
तो भैया काय कळलं नाही, बहन जी आपने बांधी नहीं गाजा बोलो इसलिए ना आता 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 मालवणी चेडू करतला जोक. बोल. एक माणूस असतो, तो त्याच्या लाईफला कंटाळलेला असतो, तर तो टेरेसवर जातो सुसाईड करायसाठी. तर तेव्हा ना त्याला एक माणूस दिसतो, त्याचे हात नसतात, तर ना तो उड्या मारत असतो आनंदाने. आणि तो विचारतो माणूस की मला एवढे हातपाय आहे तरी पण मला कंटाळा आलाय. तुझे हात नाहीये तरी पण तुला एवढा आनंदी कसा? आनंदाने तर तो नाचतो कसा? बोलतो- तर तो बोलतो की माझ्या भुजेला काय बोलतो? माझ्या भुजेला काय सुटली? काय बोलतो सीता? काय बोलतो? काय? त्याच्या भुजेला काय झाली? मग मी खासू कसा म्हणून मी उड्या मारतो. दोन्ही हात आहे अजून. एकदा ना दुर्वांग काकीकडे गेलेला मम्मीचा डेटा संपलेला म्हणून गेम डाउनलोड करण्यासाठी. तर तो काकीला बोलत होता पासवर्ड खोल फिंगरप्रिंट लावाने. तर ना काकी बोलली जा मम्मीचा बोट आण. नीट उभी राहा, जा मम्मीचा बोट कापू ना. तो इलो मम्मी तू माझं तुझं बोट नाही दिलं. आता हसवून झाला. आता मी प्रश्न विचारतोय, तुमका पण विचारतोय आणि ह्यांका पण विचारतोय. प्रश्न असा आहे की उत्तर काय सांगा. प्रश्न विचारल्याच्या उत्तर कसं सांगणार? मग ते तोच प्रश्न आहे ना. व्हॉट इज दिस? प्रश्नच नाहीये तो उत्तर कसं शोधायचं? आहे. प्रश्न असा आहे, त्याचं उत्तर काय काय? आहे? प्रश्न असा की उत्तर काय. काय उत्तर काय? अरे उत्तर दिशा. उत्तर दिशा नाही. उन्हात गेलं तरी सुकत नाही. काय सांगा. पाणी. काय पाणी पाणी? पाणी सुकतं. उडून जातं वरती. सावली. नाही, रॉंग. तुम्ही पण सांगा उत्तर कमेंट्स मध्ये. आणि मी याचं उत्तर दे कोणाक नाही तर देवचंच नाही उत्तर. म्हणजे कमेंट मध्ये तुमका सांगूक चान्स हा लवकर. अरे हा हसतायत बघ. सवाल जवाब. सांगा काय येता तर बोला. तर डोका खाजवत पुतणीचा स्वतः खाजवायचा. तर एक मिनिट. अशी चीज ना. हवा. माणसं. अशी जी वस्तू आ ती म्हणजे आपले बॉईज पण घालतात आणि गर्ल्स पण घालतात आणि बॉईज खातात सुद्धा. ती कोणती वस्तू? घालतात हा दोघं पण आणि खातात फक्त बॉईज. हा आणि घालतात दोघं. ह्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला जर येत असेल तर कमेंट मध्ये सांगा, नाही तर पुढची रेसिपी आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेनच. चला दोन्ही प्रश्नांची उत्तरं कमेंट्स मध्ये द्या. परब किचन म्हणजे परब फॅमिली मध्ये कोणा केली नाही. तिला नाही. अंजलीन घातलेल्या प्रश्नाचा उत्तर आणि माझ्या प्रश्नाचा उत्तर आम्ही दोघांनीचे प्रश्न हे दोघं घातले. चंद्रमुखी बनले सवाल जवाब करतो. आता आमची गजाली कसे वाटले तर परब किचन मध्ये सांगा. आणि हो या 2 प्रश्नांची उत्तरं पण सांगा येत असतील तर. आणि परब किचन नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा. हसूसाठी जेव्हा आम्ही जोकचो यो कार्यक्रम छोटस केलेलं. नेहमी हसत राहा, खात राहा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन बघत राहा. धन्यवाद.